प्रशासकीय अधिकाऱ्यांनी अनेक वेळा सांगितलं आहे की राज्यातला सगळ्यात सुंदर तालुका आता फक्त थोडासा सोशिक शब्द त्याला वाढवावा. सोशिक तालुका कुठला असेल तर तो खंडाळा असेल. मार्च 2020 पासून जगभरामध्ये आणि देशामध्ये राज्यात कोविडने हाहाकार घातला. माझं भाषण प्रशासन ऐकत असेल. सातत्यानं या तालुक्यातल्या लोकप्रतिनिधी गावच्या सरपंचांच्यापासून सामान्य कार्यकर्त्यापासून सर्वांनी प्रशासनाला मदतीचीच भूमिका घेतली. ज्या ज्या ठिकाणी अडचणीचा कालखंड आला त्या ठिकाणी या तालुक्यातले कसलंही राजकीय मनात न ठेवता या तालुक्यातल्या जनतेला मदत करायची आणि जे प्रशासन काम करतंय मग गावातला तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, नर्स असतील, डॉक्टर असतील, आशा वर्कर असतील, त्या बीटचा हवालदार असेल, फौजदार असेल, नाईक असेल, त्या गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतची बॉडी, आपत्ती व्यवस्थापन समितीने प्रचंड मदत केली. आणि असा आज का दिवस आला, आज का प्रशासकीय वेळ आली की ज्या वेळेला तालुक्यातल्या लोकांना तुमच्या समोर येऊन बसावं लागतं. थोडासा मोठा खंडाळा तालुका, परंतु कोरोनाची जर आकडेवारी आपण बघितली तर आकडेवारीमध्ये आपण जवळपास 8,000 लोकांच्यावर पोहोचलो आहोत. आणि याच्यामध्ये तरुण पिढीचा मृत्यूचा दर बघितला तर प्रचंड मोठा मृत्यूचा दर आहे. चांगले चांगले कार्यकर्ते या कोरोनामुळे गेले. कंपनीतली 30 वर्षाची मुलं तुम्हा आम्हाला त्यांच्या कुटुंबाला सोडून गेली. कदाचित आम्ही 10-5 दिवस, महिना, 2 महिने, 6 महिने दुःख व्यक्त करू, पण त्यांच्यानंतर त्यांच्या मुलाबाळांना, बायका पोरांना आयुष्यभराच्या दुःखाचा सामना करावा लागणार आहे. म्हणून करता हे पत्र तहसीलदारांना मी लिहिलं नाही, हे पत्र राज्याच्या प्रमुख मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं आहे, उपमुख्यमंत्र्यांना प्रत आहे, विधान परिषदेचे सभापती आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, महसूल मंत्री आहेत, जिल्हा अधिकारी आहेत, जिल्हा पोलीस प्रमुख आहेत, प्रांत अधिकारी आहेत आणि तहसीलदार आहेत. तहसीलदार हे मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी आहेत. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलंय, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय, कुणी युगो करू नका, एकमेकाला मदतीची भूमिका ठेवा. आमची काय मागणी आहे, पोलीस अधिकारी जरा ऐका, तुम्ही आमच्यातले जात, आमची मागणी काय, या तालुक्यामध्ये पहिल्यांदा दोन मुरकवडी निरादेव घरचं पुनर्वसन झालं. रमेश, त्यावेळेला या तालुक्यातल्या लोकांनी जमिनी दिल्या. सन्माननीय मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना वाजत गाजत पुनर्वसन करणारा राज्यातला एकमेव तालुका आहे. त्यानंतर या तालुक्यात कारखानदारी आली, कारखानदारीचंही स्वागत केलं आणि कारखानदारीच्या स्वागतानंतर माझं व्यक्तिगत मत आहे, आम्हा मंडळीचे कुणाचे मतभेद आहेत अशातला भाग नाही. कंपनीचे आम्ही कधी आजपर्यंत गेटवर गेलोय अशातलाही भाग नाही. आज हा प्रसंग का आलाय, ज्या शाळेमध्ये 40 मुलं असतात, एकच शिक्षक असतो, त्या शाळा देशातल्या 1.5 वर्ष झालं बंद आहे. आणि ज्या कंपनीमध्ये 1,000 पोरं काम करतात
ती कंपनी बंद नसते. आज कंपनी प्रशासनाला सांगावं लागणार आहे, जर या तालुक्यातला कोरोनाची तोडायची असेल, साखळीचा तोडायची असेल, तर हा तालुका 14 दिवसाकरता बंद करा. आणि बंद करण्याकरता ज्या कंपनी अत्यावश्यक आहे, अत्यावश्यक मेडिकलमध्ये आहे, ज्यांच्यामुळं माणसं जगणार आहे, या कंपन्या चालू ठेवा, बाकी सर्व कंपन्या बंद करा. अरे तुम्ही वांगे विकायचे शेतकरी बसतात तर त्यांना बांबूनी पाठ मोडताय, त्याला जगून देत नाही. आणि तुम्हाला विनंती करतोय आम्ही, ही प्रतिमेकडे पुतळा जो आहे या तालुक्यातल्या एका मुलाचा आहे. या तालुक्यातली अनेक मुलं गेली, पारगावचा चंद्रकांत यादव सारखा एक तरुण कार्यकर्ता गेला, केसुर्डीचा उपसरपंच जो कार्यकर्ता लोकांच्यासाठी लाखो रुपये खर्च करायचा, संदीप फडसरे, मला अनेक माझ्या गावाचा मुलगा गेला, अनेक मुलं गेली, बागातली मुलं गेली, विंगचा गेला, मिंजाचा गेला, परवा कर्णवडीचा एक नवनाथचा भाऊ गेला, सुखेडच्या बाळासाहेबांचे भाऊ गेले. मग हे सगळं करत असताना तहसीलदार साहेब तुम्ही प्रशासनाचे प्रमुख आहात, पण त्याचबरोबर तुम्ही माणूस आहात, मीही माणूस आहे, या देशाचा राष्ट्रपती सुद्धा माणूसच आहे. आम्हाला कळवळ आला पाहिजे, हा तालुका जगला पाहिजे. हा तालुका जगवण्याकरता आम्ही जे निवेदन घेऊन आलोय, हे निवेदन तुम्ही राज्य सरकारला पाठवा. उद्यापासून कंपन्या बंद करा. कंपन्या तुम्ही उद्या बंद नाही केल्या, माझा लिव्हर खराब आहे, मला प्रचंड आजार आहे. मी उद्या आम्ही सगळेच जण या तालुक्याकरता बळी जाण्याकरता तयार आहोत. आम्ही तुमच्या कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहोत, पेटून घेणार आहोत. अरे या तालुक्याची किती प्रशासन परीक्षा बघताय. आमचं एक निवेदन घ्यायला आम्हाला प्रेतयात्रा घेऊन तुमच्या दारात आलोय. तुम्हाला विनंती आहे माझी, मला बाकीच्या गोष्टीकडे जायचं नाही. काय कंपन्या करतायत काही त्याच्याशी कर्तव्य नाही. ज्या 2-3 वक्त्यांनी सांगितलं का हो, या तालुक्यामध्ये प्रचंड कंपन्या आहेत, कंपन्यांना का नाही वाटलं असं. आपण एखादं कोविड सेंटर उभारावं, ज्या कोविड सेंटरमध्ये ऑक्सिजन सेंटर असावेत, ज्याच्यामध्ये कोविडचे बेड असावेत, हे तुम्हाला का नाही वाटलं. मग 2020 पासून या देशाचे प्रधानमंत्री, या राज्याचे मुख्यमंत्री हे सांगतायत की कोविड सेंटरला कंपन्यांनी शेअरपासून पैसे द्या. मार्च 2020 पासून ज्या ज्या कंपन्यांनी काय काय दिलं आम्हाला माहीत सुद्धा नाही, या तालुक्याला माहीत नाही. म्हणून करता नम्रपणे विनंती आहे, आम्हाला तुम्हाला सहकार्य करण्याची भूमिका आहे. भूमिकेचा अंत बघू नका, भूमिका कडेला कडे लोट करायला लावू नका. कंपन्या उद्या बंद झाल्या पाहिजेत, आणि कंपनीचे HR सुखरूप राहणार. आमच्या कामगाराला सांगतात तुम्ही कंपनीत राहा. एका कंपनीच्या शेडमध्ये कामगार 200, शौचालय 1, आणि जिथं तुम्ही पेशंट ॲडमिट करताय तिथं तुम्ही सांगताय प्रत्येकाचं शौचालय सेपरेट पाहिजे, कसं जगणार. रेमडेसिवीरचा काही खाजगी ठिकाणच्या ठिकाणी काळा बाजार सुरू आहे. काही डॉक्टर मंडळी मला आलेलं रेमडेसिवीर चौथ्यालाच देत आहेत, चौथ्याचं पाचव्यालाच देत आहेत, का मदत करताय. मदत या माणसांना करा की जी तरुण पिढी आज अडचणीत आहे, जी कुटुंब अडचणीत आहे. आणि तहसीलदार साहेब, या निवेदनात आम्ही स्पष्ट म्हणलंय, 14 दिवस कंपन्या बंद ठेवत असताना 14 दिवसाचा पगार देखील त्या कामगारांना द्यावा. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तसे आदेश द्यावेत. कोण प्रशासकीय अधिकारी कुठल्या कंपनीत गेला, तुम्हाला कोण काय म्हटलं, तुम्हाला काय केलं, काही त्याच्याशी कर्तव्य नाही. एकाच गोष्टीची कर्तव्य आहे, या तालुक्यातला तरुण जगला पाहिजे, तो जगण्याकरता. आणि आमच्या पिढ्या गेल्या, आमचे बाप जादे गेले,
माझे वडील या तालुक्याच्यासाठीच गेलेले आहेत. मग आता तुम्हाला असं जर वाटत असेल आम्ही जावं तर तुम्हालाही त्याच्यामध्ये आनंद वाटत असेल तर त्या आनंदाला माझ्या शुभेच्छा. 2 दिवस झालं दैनिक पुढारी आणि दैनिक पुण्यनगरी या 2 वर्तमानपत्रामध्ये बातम्या यायला लागल्या. आम्ही म्हटलं बरं झालं याचा सुरुवात झाली. आणि आता माझी सर्व पत्रकारांना विनंती आहे तुम्हा मंडळींनी आम्ही याच्यामध्ये मागणी केलेली आहे 7 तारखेपासून 23 तारखेपर्यंत हा तालुका 100% बंद करा. प्रशासनाला जी मदत लागेल ती मदत आम्ही करू. बोरला 29 गाड्या जातात, 29 गाड्यातून पोरांनी जातात, 29 बस तिथून येतात. मी एका बसचा परवा कलेक्टर साहेबांना फोटो पाठवला, एका सीटवर 3-3 माणसं होती, 10 मिनिटात कारवाई झाली. SP-ना फोटो पाठवला, तुम्हाला माहीत नव्हतं का हो, तुम्हाला दिसत नव्हतं का, माझ्या रेकॉर्डिंग आहे त्याचं. तरी पण तुम्ही आणि पण एक आहो, ही भूमिका आपण ठेवा. कसलंही राजकारण कुणाच्या डोक्यात नाही. आम्ही मंडळी राजकारण करण्याच्या पलीकडे गेलो. आमचं म्हणणं आहे आता तालुका जगूया एवढीच. खंडाळा तालुक्याच्या आम जनतेच्या वतीनं, तरुण मुलांच्या वतीनं, प्रशासनाला, जिल्ह्याचे पालकमंत्री, गृहराज्यमंत्री, खासदार, आमदार, या राज्याचे मुख्यमंत्री या सगळ्यांना विनंती करेल की आपण या पद्धतीची भूमिका घ्यावी आणि या तालुक्यातली कारखानदारी उद्या बंद झाली पाहिजे याची जबाबदारी आपण घ्यावी. अशाच पद्धतीची आपल्याला विनंती करतो. मी याचबरोबर सर्व पत्रकारांनी या संदर्भात तालुक्याचा म्हणून आवाज उठवावा. इथं काय नितीन पाटील किंवा कुठल्या पक्षाचा काही संबंध नाही आहे. इथं संबंध आहे तो तुम्ही आपण जगलो पाहिजे. आरोग्याचे अगदी खालच्या आशा वर्कर प्रचंड काम करतायत. या सगळ्या भूमिका आपण लक्षात घ्याव्यात. आणि तालुक्याच्या तहसीलदार साहेबांना माझं म्हणणं राहील की आपण निवेदनासाठी गेटवर यावं, निवेदन घ्यावं आणि हे निवेदन राज्य सरकारला पाठवावं, त्वरित पाठवावं, त्वरित कार्यवाही करावी. या संदर्भातली भूमिका मी खंडाळा तालुक्याच्या आम जनतेच्या वतीनं मांडत आहे. एवढीच विनंती या ठिकाणी करतो. आणि आता आपण आहे त्या ठिकाणी खाली बसूया. तहसीलदार साहेब येतील, त्यांना निवेदन देऊया आणि मग आपण उठूया.